इंडस्ट्रीमध्ये आहात. 24 years. दॅट्स अ बिग टाइम ऑफ एक्सपिरियन्स यू हॅव. मला सांगा तुमचं हे जर्नी जी आहे फ्रॉम अ थिएटर टू द बिग स्क्रीन. विषय असल्यामुळे मला फार आवडलं ते. म्हणजे मला आठवते मी जेव्हा लहान होतो त्यावेळी आम्ही तंबूमध्ये सिनेमे पाहायचे. तेव्हा तंबूची कॉन्सेप्ट होती. त्याचंच हे मॉडिफिकेशन आणि हे खूप आउटस्टँडिंग मॉडिफिकेशन आहे. मी निर्माता म्हणून पण काम केलं, दिग्दर्शक म्हणूनही काम केलं. 2012ला धर्मानंद वेर्णेकर आमचे मित्र गोव्यातले, त्यांचं गड्या आपला गाव बरा नावाची जी फिल्म होती आम्ही कोकणी आणि मराठी भाषेमध्ये दोन्ही बायलिंग्युअल केली होती. आणि त्यासाठी गोवा सरकारचं अभिनयाचं सर्वोत्कृष्ट अभिनयाचं बक्षीस मला 2012मधलं आहे. आणि क्रेडिट गोज टू मिस्टर धर्मानंद वेर्णेकरांमुळे ते एक सांस्कृतिक आणि याच्याशी संबंध राहिला गोव्याच्या. आणि मी म्हणजे आता सर्व पद्धतीचे अवॉर्ड्स मी 2012मध्येच एक फिल्म डिरेक्ट केली होती डॅम्बिस नावाची, ज्याला बोस्टन इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला अमेरिकेतलं मला अवॉर्ड होतं. हे सगळं प्रेक्षकांमुळे आहे अर्थातच. त्यामुळे आय एम ग्रेटफुल टू ऑडियन्स की त्यांच्यामुळे मी आज जो काही आहे तो आहे. मला ॲप्रिशिएट केलं त्यांनी म्हणून मी इतका दीर्घकाळ प्रवास करू शकलो आहे. आता माझा कलर्स मराठीवर एक इंटरव्ह्यू शो आहे अस्सल पाहुणे इरसाल नमुने नावाचा. तो सध्या कंटिन्युटीत चालू आहे. जानेवारीपासून पुन्हा एक फिल्म करायच्या विचारात आहे. मराठवाड्याचा तुम्ही उल्लेख केला होता. हो. बिकॉज मराठवाड्याची जी ॲक्सेंट आहे, यू हॅव मेड इट आयकॉनिक. नाव पीपल रिझेंबल दॅट, पीपल नो अ मराठवाडा ॲक्सेंट ऑल्सो एक्झिस्ट. हो. कारण की तुमचा जो ॲक्सेंट आहे, जो तुम्ही घेऊन आला, तुमची पर्सनॅलिटी जी आहे, वुड रिक्वेस्ट इफ तुम्ही त्या ॲक्सेंटमध्ये आम्हाला एक कोणता तरी तुमच्या फेवरेट मूवीचं एक डायलॉग तुम्ही आम्हाला बोला. फिल्मचं डायलॉग आठवणं थोडं अवघड आहे, पण माझी काही टिपिकल शब्द मी सिनेमामध्ये इंट्रोड्यूस केले त्या लँग्वेजमध्ये. ए राताळे यार, कुठं चाललं रे, काय करायला उगाच सांगायला लागले शांतपणा, हे उगाच शांगा झोडायला लागले, काय मतलब आहे त्याच्यात. थँक्यू गाईज. आय थिंक वी शुड गिव्ह अ राऊंड ऑफ अप्लॉज टू सर. तुमचा दृष्टिकोन कसा आहे आज? इफ यू सी सिनेमा, इट्स गेटिंग डायव्हर्सिफाईड, इट्स एक्सपांडिंग, करेक्ट. जसे सिनेमा 10 वर्षापूर्वी बनत होते आणि जे आत्ता बनत आहे, जे यू सी मराठी सिनेमा, द कॉन्सेप्ट्स हॅव कम आउट व्हेरी वेल. What is your take on that? Like, what do you see the Marathi future? कंटेंट फार अप्रतिम झाला आहे आता सिनेमांचा. मराठीचा खूप चांगला कंटेंट आहे. गेल्या 10 वर्षात मॅक्सिमम नॅशनल अवॉर्ड सगळे मराठी सिनेमांना आहे. फक्त दुर्दैव असं आहे की महाराष्ट्रात मराठीसाठी हक्काची सिनेमागृह नाही आहेत. आता स्टॅटिस्टिकली जर बघितलं तर आपण वर्षाला 48 आठवडे, बारचोक 48 आठवडे, आणि 48 आठवड्यांमध्ये 150 सिनेमे कसे बसतील हा मूळ मुद्दा. प्लस दरवेळी बॉलिवूडचा मोठा इफेक्ट आहे आमच्या इंडस्ट्रीवर. म्हणजे आता याच महिन्यातली गोष्ट काशीनाथ घाणेकर रिलीज झाला. खूप चांगला सिनेमा आहे, खूप चांगला प्रतिसाद प्रेक्षकांचा मिळतोय. आणि तेवढेच ठग्स ऑफ हिंदुस्तान आला. तर ते कसे ते बुलडोजर आहेत. म्हणजे ते कम आउट विथ 3000 थिएटर्स ऑल ओव्हर इंडिया वगैरे असं. आणि मराठीचा तसा त्या मानाने जीव कमी आहे. 200-250 थिएटर्स महाराष्ट्रामध्ये आहेत. तर त्यामध्ये आणि दर आठवड्याला जर 4 सिनेमे आले तर प्रेक्षकांनी बघायचे कसे, हा मूळ मुद्दा आहे. म्हणून मी हे सातत्याने गेली 5-6 वर्ष म्हणतो आहे की ही जी कॉन्सेप्ट आहे अशा पद्धतीची, हे मिनीप्लेक्सची एक परमिशन गव्हर्नमेंटने दिली पाहिजे. दुसरं कला अकॅडमीला जसं नाट्य चित्रपटगृह आहे, आता इफीला आपण कला अकॅडमीत सिनेमे बघतो, एरवी आपण तिथे नाटकही बघतो. तर अशा पद्धतीचं नाट्य चित्रपटगृह महाराष्ट्रात व्हायला पाहिजे. आणि मुळात दर कमी पाहिजे, कारण सामान्य प्रेक्षकांनी आजपर्यंत आपली संस्कृती जिवंत ठेवलेली आहे असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. कारण मल्टिप्लेक्सला 1000-1200 रुपये खर्च एका फॅमिलीचा होतो. तर ते कसं अफोर्ड करू शकतील 5 आणि 6 सिनेमे महिन्यातले? त्याच्याऐवजी जर 40 रुपये 30 रुपये असा तिकीट दर ठेवला आणि एक चांगलं थिएटर उपलब्ध करून दिलं तर मला वाटतं खूप चांगल्या सिनेमांना खूप चांगलं प्रतिसाद मिळू शकतो.